59 मसाले। आमच्याकडे मालवणी गरम मसाला, स्पेशल मच्छी मसाले, हळद, भाजका मसाला असे विविध प्रकारचे प्रसिद्ध मसाले मिळतील। तसेच सर्व प्रकारचे लोणचे देखील आमच्याजवळ मिळेल। प्रोपरायटर दिलीप शिरसाट, संपर्क 84 32 22 40 32। प्रोपरायटर अमेश शिरसाट, संपर्क 96 37 17 05 66। आमचा पत्ता कुडाळ बाजारपेठ। मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रातून तसेच गुजरात, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान आणि इतर राज्यातून हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत, असं शिवसेना खासदार विनायक राऊत म्हणाले। तर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर यावेळी त्यांनी टीका केली आहे। उद्धव ठाकरेंना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा तर येत आहेतच, सोबतच बंडखोरीच्या या राजकीय वातावरणात त्यांना आधार देण्यासाठी अनेक शिवसैनिक येत आहेत। आपल्याला लढायचे आहे, जिंकायचे आहे असा आधार प्रत्येक जण देतोय, त्यामुळे अभिमान वाटतोय, असे विनायक राऊत म्हणाले। मुख्यमंत्री आणि शिवसेना बंडखोर आमदार एकनाथ शिंदे यांनीही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा दिल्यात। मात्र यावेळी त्यांनी केवळ माजी मुख्यमंत्री असा उल्लेख केलाय। तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करत त्यांना शुभेच्छा दिल्यात। मात्र दोघांनीही उद्धव ठाकरेंचा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असा उल्लेख केलेला नाहीये। त्यावर विनायक राऊत यांनी टीका केली आहे। एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना माजी मुख्यमंत्री म्हणून शुभेच्छा दिल्या, शिवसेना पक्षप्रमुख म्हणून नाही। अशा शुभेच्छांना आम्ही फार काही किंमत देत नाही। त्यांनी पक्षप्रमुख म्हटले पाहिजे असं काही नाही। त्याची जागा काय आहे हे आता येत्या काही दिवसात नक्की ठरेल, असा टोला बंडखोर आमदारांसह एकनाथ शिंदेंना यावेळी विनायक राऊत यांनी लगावलाय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।